प्रिपरेशन ऑफ KMnO4. या ठिकाणी KMnO4चं प्रिपरेशन करायचं आहे. जसं की तुम्ही सोडियम हायड्रॉक्साईडचं प्रिपरेशन केलात. कसं प्रिपरेशन केलं सोडियम हायड्रॉक्साईडचं, की त्या ठिकाणी आपल्याला 1 नॉर्मल सोडियम हायड्रॉक्साईड जर तुम्हाला हवं असेल तर त्या 1 नॉर्मल सोल्युशनसाठी तुम्ही काय केलं की 1 नॉर्मल सोल्युशन ऑफ सोडियम हायड्रॉक्साईड इज in the preparation of 1 normal solution of sodium hydroxide, you have to take or you have to weigh accurately 40 grams of sodium hydroxide in 1 liter distilled water. जर 1 लिटर पाण्यामध्ये जर 40 ग्रॅम जर तुम्ही सोडियम हायड्रॉक्साईड टाकला तर तो झाला 1 नॉर्मल. तसंच आपल्याला या ठिकाणी परमॅंगनेटचं पण करायचं आहे. तर इथं काय होतं पहा, इन द व्ह्यू ऑफ ऑल दीज कन्सिडरेशन KMnO4 इज प्रिपेअर्ड. आता आपण KMnO4 कसं करतोय, हे जे मागचे डिसएडव्हान्टेजेस आता पाहिले की त्या ठिकाणी काय काय मॅंगनीज डायऑक्साईड MnO2 फॉर्म होतो. तो फॉर्म झाल्यामुळे त्या ठिकाणी काय होऊ शकतं की त्याचा जो एंड पॉईंट आहे त्या एंड पॉईंटमध्ये त्या ठिकाणी प्रेसिपिटेट ब्रिक रेड कलरचा किंवा तो त्या ठिकाणी ब्राऊन कलरचा जो प्रेसिपिटेट दिला तो प्रेसिपिटेट त्या ठिकाणी तयार होऊ शकतो. तो झाल्यामुळे त्या ठिकाणी इक्वलन्स पॉईंट तुम्ही 100% क्लिअरली आयडेंटिफाय करू शकत नाही. मग या केसमध्ये तुम्ही कसं प्रिपरेशन करणार, किंवा त्याच्यामध्ये जर काही वॉटर मॉलिक्यूल आले किंवा डस्ट आली तरी सुद्धा त्याचं जे कन्सन्ट्रेशन आहे ते फार वेळासाठी कॉन्स्टंट राहत नाही, परत ते कन्सन्ट्रेशन रिड्यूस होतं. म्हणजे KMnO4 जे सोल्युशन आहे जेव्हा जेव्हा तुम्ही यूज करता तेव्हा तेव्हा ते फ्रेशली प्रिपेअर्डच हवं आहे. तिथं दिलेलं असतं यूज द फ्रेशली प्रिपेअर्ड KMnO4 सोल्युशन. मग वाय देर इज अ नीड टू प्रिपेअर फ्रेशली KMnO4 सोल्युशन, या ठिकाणी तुम्हाला त्याचं आन्सर मिळालेलं आहे. का तर त्या ठिकाणी तुम्हाला आत्ताच सांगितल्या पद्धतीनं जर तो मॉलिक्यूल जर एखाद्या एअरशी किंवा एखाद्या डस्टशी जर कॉन्टॅमिनेट झाला किंवा त्या ठिकाणी सनलाईटशी जर कॉन्टॅमिनेट झालं डिकम्पोजिशन होतं आणि त्या ठिकाणी त्याचं काय होतं कन्सन्ट्रेशन रिड्यूस होऊ शकतं आणि रिझल्ट तुम्हाला 100% क्लिअर मिळू शकत नाही. म्हणून आता बाय कन्सिडरिंग ऑल दिस कन्सिडरेशन, आता हे सर्व डिसएडव्हान्टेजेस आपल्याला माहीत आहेत असं समजून आपण आता प्रिपरेशनला जातोय. काय होतं, द सिंगल ड्रॉप ऑफ KMnO4 सोल्युशन इवन ॲट अ कन्सन्ट्रेशन ऑफ 0.01 confers a distinct pink color to 50 ml solution at the end point. There is no need to use 0.1 normal KMnO4 solution. Generally 0.02 normal KMnO4 solution are used. पण जसं की यामध्ये असं आहे की तुमच्याकडे KMnO4चा जरी सिंगल ड्रॉप तुम्ही जरी 0.01 नॉर्मल फार कमी झालं पहा, म्हणजे किती 40 ग्रॅम जर तुम्ही सोडियम हायड्रॉक्साईड घेतला 1 लिटरमध्ये तर ते झालं 1 नॉर्मल. 4 ग्रॅम जर 1 लिटरमध्ये जर टाकला तर ते झालं 0.1 नॉर्मल आणि 0.4 ग्रॅम 1 लिटरमध्ये जर टाकला तर ते झालं 0.01 नॉर्मल. त्या लेवलला जाऊन जर तुम्ही KMnO4चं जर सोल्युशन प्रिपेअर केलात म्हणजे एवढं जास्त डायल्यूट जरी केलात तरी सुद्धा त्याचा एक सिंगल ड्रॉप सोल्युशन हा त्या ठिकाणी काय करू शकतो, डिस्टिंक्ट पिंक कलर तुम्हाला देऊ शकतो. म्हणजे एंड पॉईंट काय पिंक कलर आहे KMnO4चा, मग तो तुम्हाला एंड पॉईंट पिंक कलर तेवढ्या लेवलला पण देऊ शकतो. हे सुद्धा फार जास्त झालं, पण जनरली 90% केसमध्ये 0.05 नॉर्मल किंवा 0.02 नॉर्मल KMnO4 सोल्युशन यूज केलं जातं. एवढ्या डायल्यूट ह्याच्यामध्ये सुद्धा त्याचा आपल्याला रिझल्ट येऊ शकतो. हे हळूहळू तुम्हाला प्रॅक्टिकल सुरू झाल्यानंतर लक्षात येईल. देन सो फॉर प्रिपरेशन ऑफ 0.02 नॉर्मल सोल्युशनसाठी आपल्याला इथं काय करायला लागेल पहा, तर या ठिकाणी 0. यू हॅव टू वे ॲक्युरेटली 0.63 ग्रॅम्स. लक्षात घ्या 0.6 KMnO4चं जर तुम्ही मॉलिक्युलर वेट कन्सिडर करणार असाल ते सर्व कन्सिडर करून जर त्याचं जर आपण 0.02 साठी जर आपण कॅल्क्युलेशन करणार आहोत तर ते कॅल्क्युलेशन जर आपण केलं तर 0.60 यू हॅव टू वे ॲक्युरेटली 0.63 ग्रॅम्स ऑफ KMnO4 अँड डिझॉल्व टू 1 लिटर सोल्युशन ऑफ वॉटर. म्हणजे 0.63 ग्रॅम KMnO4 घ्यायचा आणि 1 लिटर पाण्यामध्ये तो डिझॉल्व करायचा आहे. दिस KMnO4 crystals dissolves slowly. So heat a part of water. आता KMnO4 आहे हे डिझोल्युशन फार स्लोली आहे. मग हे डिझोल्युशन जर एनहान्स, इफ यू वॉन्ट टू एनहान्स द डिझोल्युशन रेट देन यू नीड टू गिव्ह द हीट टू दॅट सोल्युशन. त्या सोल्युशनला तुम्ही काय केलं पाहिजे, हीट दिली पाहिजे. मग ही हीट देताना कसं आहे की ही हीट दिल्यामुळे काय होतं की ते कंटेंट ते क्रिस्टल्स डिझॉल्व होऊ शकतात. देन डिकांट अगेन अँड रिपीट द प्रोसिजर. मग थोड्या वेळानंतर ते ठेवा, डिकांट करा, परत त्याला हीट द्या, परत डिकांट करा, परत त्याला हीट द्या आणि त्याचं 100% डिझोल्युशन करून द्या. ही एक मेथड झाली. किंवा द सोल्युशन शुड बी कॅप्ट फॉर 7 to 10 days
or the process accelerate by boiling for 1 to 2 hours. किंवा तुम्ही असं करू शकता की त्या ठिकाणी थोड्याशा 3 मेथड. पहिली कोणती, थोड्या थोड्या पार्टला हीट करा आणि ते डिकांट करून ते सॅम्पल हळूहळू डायल्यूट करा. किंवा दुसरी मेथड काय की 7 ते 10 दिवसासाठी ते सॅम्पल डिझॉल्व्ह होण्यासाठी ठेवून द्या, ॲटोमॅटिकली डिझॉल्व्ह होईल. किंवा तुम्ही काय करा 1 ते 2 तासासाठी ते काय करा बॉईल करून टाका, तुमचं त्या ठिकाणी डिझोल्युशन होऊन जाईल. ऑल दी प्रिकॉशन्स मेन्शन अबोव शुड बी टेकन केअर. आता प्रिकॉशन्स आपल्याला माहिती आहे की स्टोरिंगची प्रिकॉशन आहे, स्टॉपरची आणि फिल्टरिंगचे. स्टोअर करताना कसा स्टोअर केला पाहिजे, तो डार्क प्लेसमध्ये केला पाहिजे. अवॉइड द सनलाईट, त्या ठिकाणी डार्क कलरची बॉटलच यूज केली पाहिजे. स्टॉपर आहे त्या ठिकाणी रबर स्टॉपर तिथं नसला पाहिजे, कारण त्याचं ऑक्सिडेशन होणार आहे. त्यानंतर जर त्या ठिकाणी फिल्ट्रेशनसाठी जर तुम्ही जर फिल्टर पेपर जर रेग्युलर फिल्टर पेपर जर यूज करणार असाल तरीसुद्धा ते योग्य नाही आहे. मग हे सर्व कन्सिडरेशन करून आपण याचं प्रिपरेशन केलं. कसं केलं, 0.63 ग्रॅम ऑफ पोटॅशियम परमॅंगनेट इज डिझॉल्व इन 1 liter solution for the preparation of 0.02 normal KMnO4. If you want to prepare 0.01 normal KMnO4, then you need to weigh accurately 0.32 grams of KMnO4, 0.01 साठी आणि 0.02 साठी त्याच्या डबल 0.63 ग्रॅम्स. ओके, या ठिकाणी प्रिपरेशन सर्वांना समजलं असेल तर या ठिकाणी चॅट बॉक्समध्ये मला रिप्लाय द्या येस म्हणून. काय केलं आपण, 0.63 ग्रॅम ऑफ पोटॅशियम परमॅंगनेट घेतलं आणि ते 1 लिटर वॉटरमध्ये आपण डिझॉल्व्ह केलं. आणि हे डिझॉल्व्ह होत असताना आपण 3 मेथड यूज केल्या. त्याला आपण काय केलं, पहिल्या वेळेस आपण काय केलं, थोडं थोडं त्याच्यामध्ये हीट करत गेलो. जसं हीट होईल तसं त्याचं डिझोल्युशन होईल. डिझॉल्व्ह झालं की डिकांट करून घ्या, राहिलेलं सॅम्पल परत त्याच्यामध्ये हीट करा, असं करत करत ते केलं. किंवा दुसऱ्या मेथडमध्ये आपण काय केलं की त्याला 7 ते 10 दिवसासाठी ठेवून दिलं, नंतर ते 100% डिझॉल्व्ह झालं. किंवा तेच सोल्युशन आपण 2 ते 3 तासासाठी आपण बॉईल केलं आणि ते रेग्युलर नॉर्मल टेम्परेचरला कन्वर्ट केल्यानंतर ते सोल्युशन यूज केलं. सो दिस इज ऑल अबाउट द प्रिपरेशन ऑफ KMnO4 सोल्युशन. एक्झाममध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो, डिस्कस द प्रिपरेशन अँड स्टँडर्डायझेशन ऑफ KMnO4 सोल्युशन फॉर 5 मार्क्स. लक्षात ठेवा, प्रिपरेशन अतिशय सोपं आहे, तुम्हाला सांगितलं. आणि प्रिपरेशन लक्षात ठेवायचं म्हणजे KMnO4चं मॉलिक्युलर वेट घ्या, त्याची समेशन करा आणि ते 1 लिटरला डिझॉल्व्ह करा. ते झालं तुमचं 1 नॉर्मल आणि अकॉर्डिंगली तुम्ही ते कन्वर्ट करू शकता. तसंच आता या ठिकाणी स्टँडर्डायझेशन ऑफ परमॅग्नेट सोल्युशन can be standardized by the various method. For example, standardization with oxalic acid, with sodium oxalate, with ferrous ammonium sulfate, with ascorbic arsenic trioxide, and with potassium ferrocyanate. The most convenient of the above are sodium oxalate and oxalic acid. या दोन्हीमध्ये सगळ्यात वाईडली यूज करणारे कोणते आहेत, सोडियम ऑक्झालेट अँड दे ऑक्झॅलिक ॲसिड. एक्झाममध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतो क्वेश्चन, हाऊ विल यू प्रिपेअर अँड स्टँडर्डाइज पोटॅशियम परमॅंगनेट बाय युझिंग सोडियम ऑक्झालेट और ऑक्झॅलिक ॲसिड. यापैकी तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. बोथ मस्ट बी केमिकली प्युअर अँड मस्ट करस्पॉन्ड्स टू देअर फॉर्म्युलाज. It is easy to purify sodium oxalate, which is a formula having N2C2O4, by recrystallization from water and drying at 240 degree to 250 degree Celsius. And oxalic acid is more difficult to purify and is non-hygroscopic. However, it contains water of crystallization and it is efflorescent. लक्षात घ्या, या ठिकाणी सोडियम ऑक्झालेट आणि ऑक्झॅलिक ॲसिड आहे. आता या ठिकाणी या दोन्ही मेथड यूज केल्या जातात. त्यापैकी सोडियम ऑक्झालेटची ही वाईडली यूज करणारी मेथड आहे, कारण का, इट इज इझी टू प्युरिफाय बाय द रिक्रिस्टलायझेशन मेथड. आणि ऑक्झॅलिक ॲसिडमध्ये काय की त्याचं प्युरिफिकेशन समवॉट डिफिकल्ट अँड इट इज नॉन हायग्रोस्कोपिक इन नेचर. सो इट कंटेन्स वॉटर ऑफ द क्रिस्टलायझेशन अँड इट इज इफ्लोरेसंट. त्या ठिकाणी वॉटर मॉलिक्यूल असतात, इफ्लोरेसंट आहे, म्हणून आपण जनरली ऑक्झॅलिक ॲसिडपेक्षा सोडियम ऑक्झालेटच यूज करतो. आता पहा, this is the reaction of this particular titration where sodium oxalate when interacted with potassium permanganate in presence of acidic medium, that is H2SO4, it will be gives 2 molecules of MnSO4 plus K2SO4 plus 5 molecules of N2SO4 plus 8H2O plus 10 CO2. Then
when this oxalic acid is interacted with, oxalic acid is 5H2Cr2O4 interacted with KMnO4 plus sulfuric acid, it gives 2 moles of the MnSO4 plus K2SO4 plus 8H2O plus 10CO2. In both the cases, the C2O4 minus minus ions are gets oxidized as follows. आता पहा C2O4 minus minus हे कसे ऑक्सिडाइज होतात, तर C2O4 minus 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 2 electron gives or converted to 2 molecules of CO2. So here is the oxidized state. ऑक्सिडेशन झालं या ठिकाणी म्हणजे लॉस ऑफ इलेक्ट्रॉन झालेत, त्याच्यामध्ये लक्षात घ्या इलेक्ट्रॉन लॉस केलेले आहेत म्हणून त्या ठिकाणी काय झालेलं आहे CO2 तयार झाला आहे म्हणजेच तो ऑक्सिडेशन स्टेटमध्ये आहे. Therefore the gram equivalent weight of Na2C2O4 म्हणजे सोडियम ऑक्झालेट and the oxalic acid calculated respectively as here. मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी ग्रुपमध्ये पण सांगितलं होतं की त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं इक्वॅलंट वेट कन्सिडर करायचं आहे. इक्वॅलंट वेट कन्सिडर करत असताना इक्वॅलंट वेट इज इक्वल टू मॉलिक्युलर वेट डिवायडेड बाय द व्हॅलेन्सी ऑफ द इलेक्ट्रॉन्स, बरोबर आहे. मग आता या ठिकाणी जर आपण पाहिलं इक्वॅलंट वेट ऑफ सोडियम ऑक्झालेट इज इक्वल टू त्याची जर आपण बेरीज केली मॉलिक्युलर वेटची तर 134 डिवायडेड बाय त्या ठिकाणी चार्ज किती आहे 2 डिवायडेड बाय 2 इज इक्वल टू 67 ग्रॅम्स, हे झालं त्याचं इक्वॅलंट वेट. अँड वेन ग्रॅम इक्वॅलंट वेट जर आपण जेव्हा घेतो आणि ते 1 लिटरला आपण डिझॉल्व करतो त्यावेळी ते एक नॉर्मल सोल्युशन होतं. म्हणजे जर तुम्हाला Na2C2O4 म्हणजे सोडियम ऑक्झालेटचं जर तुम्हाला 1 नॉर्मल सोल्युशन तयार करायचं असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे 67 grams of sodium oxalate dissolved in 1 liter solution केलं तर ते 1 नॉर्मल होईल. सिमिलरली ऑक्झॅलिक ॲसिडसाठी सुद्धा काय 126.06 डिवायडेड बाय 2 इज इक्वल टू 63.03 ग्रॅम्स. ओके, हे लक्षात आलेलं असेल. आता हे जर पाहिलं तर यानुसार आपण काय करूया प्रिपरेशन ऑफ सोडियम ऑक्झालेट. सोडियम ऑक्झालेटचं प्रिपरेशन आपण करायचं आहे, किती करायचं आहे 0.02 नॉर्मल आणि किती ml करायचं आहे 25 ml. तसंच आपण ऑक्झॅलिक ॲसिडसाठी सुद्धा 0.02 नॉर्मल 25 ml साठी तयार करायचं आहे. जर तुम्हाला 25 ml सोडियम ऑक्झालेट जर प्रिपेअर करायचा असेल तर तुम्हाला किती ग्रॅम सोडियम ऑक्झालेट घ्यायला लागेल तर त्याचा आन्सर 0.02 इंटू 67 इंटू 0.25 वॉट एवर द आन्सर विल बी देअर दॅट विल बी द टेकन इंटू द 25 ml of the distilled water and it will be the 0.02 normal solution of sodium oxalate in 25 ml distilled water. And similarly oxalic acid 0.02 into 63.03 into 0.25. Now transfer the substance म्हणजे now transfer the amount whatever the amount is there म्हणजे या दोन्हीचं जे काही कॅल्क्युलेशन असेल या दोन्हीचं कॅल्क्युलेशन तुम्ही घ्यायचं आहे आणि तेवढं ग्रॅम सोडियम ऑक्झालेट किंवा ऑक्झॅलिक ॲसिड घ्यायचं आणि ते 250 mlच्या फ्लास्कमध्ये मिक्स करायचं अँड देन फायनली मेकअप द वॉल्यूम विथ द वॉटर अँड कॅल्क्युलेट and record the normality of the solution. So this is all about the standardization. Now the further continuing this procedure, now pipette out. आता हे जे सोल्युशन तुम्ही केले त्याच्यापैकी काय करा pipette out 25 ml प्रायमरी स्टँडर्ड सोल्युशन. काय प्रायमरी स्टँडर्ड यूज केलं आपण सोडियम ऑक्झालेट आणि ऑक्झॅलिक ॲसिड दोन्हीपैकी जे असेल ते आपल्याला काय करायचं आहे त्या ठिकाणी 25 ml घ्यायचं आहे. कशामध्ये घ्यायचं आहे कोनिकल फ्लास्कमध्ये. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे 2 नॉर्मल H2SO4 त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. का H2SO4 ॲड करायचं आहे तर पहा इथे पहा हीट दिस सोल्युशन ॲट 75 डिग्री टू 80 डिग्री सेल्सिअस बिकॉज बॉइलिंग विल डिकम्पोजेस द ऑक्झॅलिक ॲसिड. त्या ठिकाणी डिकम्पोजिशन ऑफ ऑक्झॅलिक ॲसिड होईल म्हणजे त्याच्यामधनं काय होणार आहे वॉटर मॉलिक्यूल रिलीज होतील. नाव the 3 concurrent readings to be taken and calculate for normality is done. म्हणजेच तुम्हाला काय करायचं पहिल्यांदा 25 ml हे प्रायमरी स्टँडर्ड सोडियम ऑक्झालेट किंवा ऑक्झॅलिक ॲसिड घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला 2 नॉर्मल सल्फ्युरिक ॲसिड ॲड करायचं आहे आणि हे सोल्युशन तुम्हाला काय करायचं आहे KMnO4च्या अगेन्स्ट टायट्रेट करायचं आहे. आलेली रिडिंग नोट करा. अशा 3 रिडिंग तुम्ही त्या ठिकाणी नोट करायचे आहेत आणि या